अदानी समूहाचा मार्केट कॅप पुन्हा एकदा 10 लाख कोटींच्या वर गेला आहे। पण यामागचं कारण काय आहे? वेदांताने किती हजार कोटींचा डिव्हिडंड घोषित केला आहे? ओला इलेक्ट्रिकला किती कोटींचं व्हॅल्युएशन मिळालं आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला आजच्या या खास बातमीपत्रातून देणार आहोत। महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणाऱ्या कॉर्पोरेट सेंट्रलमध्ये तुमचं स्वागत। सगळ्यात आधी अदानी ग्रुप संदर्भातली बातमी बघूया। मागच्या 1 महिन्यात अदानी ग्रुपसाठी अनेक सकारात्मक गोष्टी घडल्या आहेत। सुप्रीम कोर्टाने सेबीला अदानी ग्रुपची चौकशी पुढच्या 3 महिन्यात करण्याचे आदेश दिले आहेत। सेबीने सुप्रीम कोर्टाकडे 6 महिन्याची मुदत मागितली होती, मात्र सुप्रीम कोर्टाने सेबीची मागणी फेटाळली आहे। तसेच अदानी ग्रुपने काही प्रॉपर्टीज विकून भांडवल उभारण्याचा निर्णय घेतला आहे। तसेच मागच्या 3 महिन्यात अदानी ग्रुपच्या अनेक कंपन्यांनी चांगले त्रैमासिक निकाल जाहीर केले आहेत। म्हणूनच जेफ्रीज सारख्या आंतरराष्ट्रीय ब्रोकरेज फर्म्सनी अदानींच्या शेअर्सला बाय रेटिंग दिलं आहे। मागच्या 1 महिन्यात गुंतवणूकदारांनी व्हॅल्यू बाईंग केल्यामुळे अदानी एंटरप्राइजेसचा शेअर जवळपास 50% वधारला आहे। अदानींच्या शेअर्समध्ये आलेल्या तेजीमुळे अदानी समूहाचा मार्केट कॅप पुन्हा एकदा 10 लाख कोटींच्या वर गेला आहे। ही तेजी अशीच चालू राहिली तर गौतम अदानी पुन्हा एकदा भारतातले श्रीमंत व्यक्ती होऊ शकतील। वळूया पुढच्या बातमीकडे। अशोक लेलँड ही भारतातली ट्रक आणि बस बनवणारी आघाडीची ऑटोमोबाईल कंपनी आहे। अशोक लेलँडने मार्च 2023 मध्ये चांगली आर्थिक कामगिरी केली आहे। मार्च 2022च्या तुलनेत मार्च 2023 मध्ये कंपनीच्या विक्रीत 33% वाढ झाली आहे। मार्च 2023 मध्ये कंपनीने 13,200 कोटींचं उत्पन्न कमवलंय, तर या दरम्यान कंपनीचा प्रॉफिट तब्बल 4 पट वाढला आहे। कंपनीने मार्च 2022 मध्ये 140 कोटींचा प्रॉफिट कमवला होता, त्या तुलनेत कंपनीने आता 752 कोटींचा प्रॉफिट कमवला आहे। चांगले प्रोडक्ट लॉन्च केल्यामुळे ट्रक मार्केटमध्ये कंपनीचा मार्केट शेअर 32%च्या वर गेलाय, तर बस मार्केटमध्ये देखील कंपनीचा मार्केट शेअर वाढला असून हा आकडा आता 27%पर्यंत वाढला आहे। म्हणून या शेअरमध्ये येणाऱ्या काळात तेजी येऊ शकते। आता स्टार्टअप संदर्भातली बातमी बघूया। अमेरिकेत झालेल्या व्याजदरवाढीचा फटका भारतातल्या स्टार्टअप कंपन्यांना बसला आहे। फंडिंग अभावी कंपन्यांना व्यवसाय वाढवता येणार नाही म्हणून गुंतवणूकदारांनी स्टार्टअप कंपन्यांच्या व्हॅल्युएशनमध्ये 50 ते 70% कपात केली आहे। स्विगी, ओयो, बायजूस सारख्या कंपन्यांना याचा फटका बसलाय। मात्र एवढ्या कठीण परिस्थितीत देखील फोनपेला चांगलं व्हॅल्युएशन मिळवण्यात यश मिळालं आहे। फोनपेमध्ये जनरल अटलांटिकने $100 मिलियन म्हणजे अंदाजे 800 कोटींची गुंतवणूक केली आहे। हा व्यवहार $12 बिलियन व्हॅल्युएशनला झाला आहे। आता अनिल अग्रवालांच्या वेदांता संदर्भातली बातमी बघूया। वेदांताने 2023-24 या आर्थिक वर्षातला पहिला डिव्हिडंड जाहीर केला आहे। वेदांताच्या शेअर होल्डरला फेस व्हॅल्यूच्या 1800% म्हणजे ₹18.5 प्रति शेअर डिव्हिडंड मिळणार आहे। यासाठी कंपनी ₹6,877 कोटी खर्च करणार आहे। मागच्या आर्थिक वर्षात वेदांताने ₹101 प्रति शेअर डिव्हिडंड दिला होता। यासाठी कंपनीने जवळपास ₹37,000 कोटी खर्च केले होते। यावर्षी देखील कंपनी ₹100 जास्त डिव्हिडंड देण्याची शक्यता आहे। वेदांताचा शेअर सध्या ₹288 ट्रेड करतोय, त्यामुळे कंपनीने यावर्षी देखील ₹100 डिव्हिडंड दिला तर शेअर होल्डरला 30% जास्त डिव्हिडंड यील्ड मिळेल। आता ओला इलेक्ट्रिक संदर्भातली बातमी बघूया। इलेक्ट्रिक स्कूटर बनवणाऱ्या ओला इलेक्ट्रिकला $300 मिलियन म्हणजे अंदाजे 2,500 कोटींचं भांडवल मिळवण्यात यश मिळालं आहे। या फंडिंग राऊंडसाठी कंपनीला $6 बिलियन व्हॅल्युएशन मिळालं आहे। जानेवारी 2022 मध्ये कंपनीला $5 बिलियन व्हॅल्युएशनला $200 मिलियन फंडिंग मिळालं होतं। आता जवळपास 1.5 वर्षानंतर कंपनीच्या व्हॅल्युएशनमध्ये 20%ची वाढ झाली आहे। मात्र या राऊंडमध्ये सॉफ्टबँक सहभागी होणार नाहीये। कंपनी लवकरच ओला S1 एअर इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च करणार आहे। या गाडीसाठी कंपनीने ₹84,999 ची आकर्षक किंमत जाहीर केली आहे। या गाडीला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी कंपनीला अपेक्षा आहे। यामुळे इलेक्ट्रिक स्कूटर सेगमेंटमध्ये ओलाचा मार्केट शेअर वाढणार आहे। वळूया पुढच्या बातमीकडे। चांगल्या आर्थिक कामगिरीमुळे फ्युजन मायक्रो फायनान्सचा शेअर 52 आठवड्याच्या उच्चांकाला पोहोचला आहे। मार्च 2022च्या तुलनेत मार्च 2023 मध्ये कंपनीचा प्रॉफिट तब्बल 10 पट वाढला आहे। मागच्या वर्षीच्या 13 कोटीच्या तुलनेत कंपनीने मार्च 2023 त्रैमासिकात 115 कोटींचा प्रॉफिट कमावला आहे। कंपनीच्या नेट इंटरेस्ट इन्कम मध्ये 62% वाढ झाली आहे, तर या दरम्यान कंपनीच्या लोन डिस्बर्समेंटमध्ये 17% वाढ झाली आहे। कंपनीच्या उत्पन्नात सातत्याने वाढ होत असल्यामुळे कंपनीच्या शेअरने मागच्या 1 वर्षात शेअर होल्डरला 50% रिटर्न दिला आहे। जा
मोहनच्या बहिणीचं लग्न असतं, पण पैशांची काही सोय नसल्याने तो चिंतेत आहे. जर वडील असते तर ही वेळ आली नसती. त्याचवेळी मोहनचे काका घरी येतात आणि त्यावेळी मोहनच्या वडिलांची एक विमा पॉलिसी असल्याचे सांगून त्याला ते देऊ करतात. आता या पॉलिसीच्या पैशांमुळे लग्नाच्या खर्चामध्ये हातभार लागेल असे समजून तो निवांत होतो. त्यानंतर पॉलिसीच्या पैशांसाठी तो ऑफिसमध्ये गेल्यास पॉलिसी मॅच्युअर होऊन त्यातून पैसे काढले गेले असल्याचे त्याला समजते आणि त्याला धक्का बसतो. परंतु कागदपत्रे स्वतःकडे असताना हे पैसे कुणी काढले या विचारात आता तो आहे. या सर्व प्रकारानंतर मोहनची चिंता रास्त आहे. त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी पैसे ठेवले होते. जर पैसे त्याने काढले नाही तर कोणी काढले? नुकतेच दिल्ली पोलिसांनी सायबर प्रकरणातील टोळीला पकडले आहे. हे लोक बनावट कागदपत्रे बनवून विम्याची रक्कम काढतात. या लोकांनी 22 पॉलिसीधारकांना तब्बल 2,38,00,000 रुपयांचा चुना लावलेला आहे. मृत व्यक्तींच्या पॉलिसीमधून रक्कम काढली जाते. महत्त्वाचे म्हणजे हे सर्व विमा कंपनी मॅक्स लाईफ इन्शुरन्सच्या माजी आणि सध्या असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने सुरू आहे. विम्याचे पैसे काढण्यासाठी सर्वात आधी ज्या लोकांची मॅच्युरिटी नंतरची रक्कम बेनामी आहे अशा लोकांची माहिती काढली गेली. विमा कंपनीच्या एका माजी अधिकाऱ्याकडे याबद्दलची माहिती होती. त्यानंतर झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या गरीब आणि गरजू व्यक्तींना पकडून पैसे देऊन त्यांच्या आधार कार्डच्या आधारे पॉलिसीधारकांचे नाव आणि पत्ता दिला. बँकेमध्ये बनावट कागदपत्रे देऊन खाती सुरू करण्यात आली. तसेच विमा कंपनीमध्ये रिफंडसाठी क्लेम करून खात्यात पैसे मागवले गेले. The criminal case, it's corruption, it's somebody who's stolen from the insurance company से भी और कस्टमर से भी अपने डेटा चुराया है. तो चोरी में किसकी गलती है? अब ये नहीं बोल सकते कि अगर तिजोरी खुली है तो भी किसी गलती नहीं, क्योंकि ये तो किसी के एथिक्स पे है. और ये ज्यादातर तब होता है जब आप किसी एजेंट से लेते हैं जिन्होंने आपका फोन नंबर नहीं दिया होता है इंश्योरेंस कंपनी पर, अपना नंबर डाल दिया होता है. वो अगर इंश्योरेंस एजेंट गायब हो जाता है तो आपकी पॉलिसी, आपके इंश्योरेंस कंपनी को एक तरीका नहीं बचता आपसे इन टच रहने का. तो अगेन आपको अपनी इंश्योरेंस कंपनी से इन टच रहना चाहिए और ये आपको मेक श्योर होना चाहिए आपका सारा कम्युनिकेशन, एड्रेस, फोन नंबर सब कुछ सही हो. ये मैं एक सिंगल बहुत इंपॉर्टेंट पॉइंट है. इसलिए ज्यादातर आजकल लोग डिजिटल मीडिया दे वांट टू बी पार्ट ऑफ दैट, राइट? दे वांट टू बाय डिजिटली, क्योंकि उसमें क्या है आपकी इंश्योरेंस कंपनी में फासला कम हो जाता है. हे फसवणुकीचे केवळ एक प्रकरण आहे. असे अनेक प्रकार रोज घडत असतात. इंडिया फॉरेन्सिक रिसर्चच्या अहवालानुसार या फसवणुकीच्या प्रकरणामुळे विमा क्षेत्राला दरवर्षी सुमारे 30,000 कोटी रुपयांचे नुकसान सहन करावे लागते. जनरल लाईफ इन्शुरन्सच्या तुलनेत जीवन विम्यामध्ये फसवणुकीचे प्रमाण अधिक आहे. जीवन विम्यामध्ये हे प्रमाण 86% असून जनरल इन्शुरन्स म्हणजेच कार, बाईक, आरोग्य विम्या यामध्ये फसवणुकीचे प्रमाण 14% आहे. कधी विमा खरेदीच्या नावाखाली तर विम्याची रक्कम काढण्यासाठी लोकांकडून पैसे लुटले जातात. अनेकदा फेक क्लेम फ्रॉडमध्ये एजंट सोबत मिळून खोटे किंवा वाढवून क्लेम करणे किंवा मेडिकल रेकॉर्डमध्ये बदल करणे यामध्ये पॉलिसीधारकांची देखील फसवणूक होते. यामध्ये कधीकधी हॉस्पिटलचा देखील समावेश असतो. याला प्रोव्हायडर फ्रॉड असे म्हटले जाते. यामध्ये हॉस्पिटलची बनावट बिले बनवणे, अधिक बिल देणे याचा समावेश होतो. त्यानंतर ॲप्लिकेशन फ्रॉडचा देखील यामध्ये समावेश आहे. यामध्ये प्रीमियम कमी द्यावा लागेल म्हणून पॉलिसीधारकांच्या प्रपोजल फॉर्ममध्ये त्यांच्या कळत नकळत वय, व्यवसाय, आरोग्य आणि खाजगी माहिती याबद्दल चुकीची माहिती दिली जाते. सध्या ओळख चोरी करून फसवणूक करण्याचे प्रमाण अधिक वाढले आहे. यामध्ये फसवणूक करणारा विमाधारकाच्या ओळखीचा आधार घेतला जातो. तसंच जसं मोहनच्या वडिलांची ओळख चोरून विम्याची रक्कम काढली गेली आहे. पॉलिसीधारकाची सर्व माहिती जमा करून फसवणूक केली जाते. यामध्ये फ्रॉड हा पॉलिसीधारकाकडून आणि एजंटकडून फसवणूक झाली तरीही कारवाई होऊ शकते. देखिए, फ्रॉड चाहे इंश्योरेंस एजेंट करे या कस्टमर करे, फ्रॉड है, वो एक क्रिमिनल केस है. आपके अगेंस्ट इंश्योरेंस कंपनी एक्शन ले सकती है, क्रिमिनल भी केस कर सकती है और आपकी पॉलिसी तो कैंसिल कर ही देगी. विमा संबंधित फसवणुकीची तक्रार सर्वात आधी विमा कंपनीत करावी. विमा कंपनीकडून 15 दिवसात उत्तर न मिळाल्यास ग्रीवान्स सेलमध्ये तक्रार दाखल करा. विमा नियामक इरडाच्या वेबसाईटवर प्रत्येक कंपनीचा ग्रीवान्स रिड्रेसल सिस्टीमचे ऑनलाईन पेज आणि टोल नंबर मिळेल. इथे हे उत्तर न मिळाल्यास
policyholder.gov.in किंवा विमाभरोसा.irda.go.in वर तक्रार दाखल करा. ओळख वापरून चोरी केल्यास 1930 आणि 155260 वर कॉल करून तक्रार दाखल करा. तसेच www.cybercrime.gov.in आणि स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये देखील तक्रार दाखल करू शकता. या फसवणुकीच्या घटनांमुळे केवळ विमा कंपनी नव्हे तर पॉलिसीधारकांचे देखील नुकसान होते. यामुळे घरी कोणाचा विमा असेल तर त्याच्या मॅच्युरिटीची तारीख नक्की पहा. खास करून इन्व्हेस्टमेंट असलेल्या मॅच्युरिटीचे पैसे कंपनीमध्ये बिलकुल ठेवू नका. तसेच विमा रिन्यू करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार करू नका. पेमेंट ॲपमार्फत किंवा चेकच्या माध्यमातून केवळ कंपनीच्या नावानेच व्यवहार करा. कोणत्याही प्रकारचे Inflation has moderated, but there is no room for complacency. Let me just touch upon our, the inflation path that we went through, the challenges that we went through over the last 1 year. In February last year, the outlook was very benign. We assumed that inflation will come out. Inflation will sort of moderate. But then we had the big surprise from the Ukraine war. Nobody expected the Ukraine war to sort of really happen and to sort of with such intensity. And naturally it had impact on prices of food grains, on edible oil, on cereals, on across the board. The commodity prices shot up. The crude oil, which is again a primary, India being a huge importer of crude, all prices went up and naturally India was impacted. Now when the war came as a surprise, naturally as a central bank, we cannot say that we will not give any surprises. I mean, we had to also therefore do a surprise meeting last year. Many of you, that time it looked, in fact, we faced quite a bit of criticism. But what the market missed out at that stage is that in April itself, we had given some early signals of our impending action. We had changed our priority to inflation over growth, and we had given some indications saying that the Reserve Bank is monitoring the situation closely and will not hesitate to act if the situation so warrants. So we did that surprise meeting. One point which I want to mention here, nobody likes to give surprises, but when sometimes the situation itself gives you surprises and overtakes you, a situation like when the war happens, which was not expected by anyone, naturally, I mean, things are, different. So therefore, we had to have that surprise meeting of the MPC. I'm not trying to be defensive about it, because subsequent developments have proved that the decision of the Monetary Policy Committee to hold a surprise meeting and to start the cycle of rate increase was the right decision. And I think that has been now accepted and recognized all around. Again, last MPC, we gave you a positive surprise by taking a pause. I think the whole market was expecting that the Reserve Bank perhaps will take the Reserve Bank will perhaps increase by 25 basis points. But we gave a positive surprise because our assessment was that we have done 250 basis points rate increase. Let's now allow that impact to play out. Increase in rates, monetary policy acts with a time lag, and you have to allow that time for the monetary policy to play out and to transmit. We monitor the monetary policy transmission both in the credit side as well as both in the interest rate side so far as credit is concerned, the market interest rates are concerned, the overnight rates of money markets. So far as that is concerned, we also monitor the transmission in the liability side, namely in the deposit side. So therefore, the situation is extremely fluid, the situation is highly dynamic, and I would just like to say that the war on inflation is not over. We have to remain alert. There is no cause for complacency. Especially we'll have to see how the El Nino factor, what has been anticipated, the El Nino, how it plays out.
अदानी समूहाचं मार्केट कॅप पुन्हा एकदा 10 लाख कोटींच्या वर गेला आहे. पण यामागचं कारण काय आहे? वेदांताने